आपल्याकडे कोणतीही भाजी ही एकापेक्षा जास्त प्रकारे केली जाते, मग ती कधी सुकी असते तर कधी पातळ. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे केळफुलाची भाजी, जी वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आज आपण बनवणार आहोत केळफुलाची ब्राह्मणी पद्धतीची भाजी. केळफुलाची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागेल एक वाटी सोललेलं केळफूल, एक वाटी अर्धा तास भिजवत ठेवलेली तूर डाळ, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा मोहरी, 2 चमचे लाल मिरची पूड, अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग, गुळाचा लहानसा खडा, 2 ते 3 चमचे चिंचेचा कोळ, चवीपुरतं मीठ आणि फोडणीसाठी तेल. सर्वप्रथम सोलून ताकाच्या पाण्यात 4 तास भिजवलेलं केळफूल वाहत्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्या. मग हे केळफूल बारीक चिरून घ्या. आता एका पातेल्यात चिरलेलं हे केळफूल व भिजवत ठेवलेली तुरीची डाळ घाला आणि अर्धा ग्लास पाणी घालून ही भाजी व डाळ पूर्णपणे शिजवून घ्या. किमान 10 ते 15 मिनिटात डाळ व भाजी शिजली की ती थोडीशी घोटून घ्या. विस्तवावरून उतरवा. आता फोडणी पात्रात तेल तापवा व त्यात हिंग, मोहरी, लसूण, हळद आणि लाल मिरची पूड यांची फोडणी तयार करा. ही फोडणी छान तडतडली की ती शिजलेल्या भाजीवर ओता आणि छान एकजीव करून या भाजीची एक उकळ काढा. दोन ते तीन मिनिटांनंतर यात गुळाचा खडा व चिंचेचा कोळ मिसळा. सर्वात अखेरीस भाजीत मीठ घाला आणि ही भाजी छान एकजीव करून घ्या. भाजी जास्त सुकी व जास्त पातळ राहणार नाही याची खास काळजी घ्या. तयार झाली साधी आणि सोपी अशी केळफुलाची भाजी.